भारतातील उद्योग क्षेत्रातील सगळ्यात मोठा ध्रुवतारा म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं अशा रतन टाटा यांचं काल दुःखद निधन झालं. मृत्यूसमय ते 86 वर्षांचे होते. रतन टाटा यांचा मृतदेह आज NCPA येथे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. सायंकाळी 4 नंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. रतन टाटा यांनी केवळ एक उद्योजक म्हणून नाही तर संपूर्ण देशामध्ये दातृत्वाची एक वेगळी परंपरा निर्माण केली असं म्हटल्यास स्वावगत ठरणार नाही. मुंबईमध्ये एका पारशी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. शिक्षण मुंबई आणि अमेरिकेमध्ये झालं. 1961 ते टाटा समूहामध्ये सहभागी झाले. सुरुवातीच्या काळात टाटा एअरलाइन्स आणि टाटा इंडस्ट्रीजमध्ये विविध जबाबदाऱ्या रतन टाटा यांनी पार पाडल्या. एअर इंडिया ही त्यांच्याच नेतृत्वाखाली आघाडीची विमान कंपनी बनली. 1991 रतन टाटा हे टाटा समूहाचे अध्यक्ष झाले. त्यांच्या कार्यकाळात टाटा समूहाचा मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार झाला. नंतर टेल्को ची कार निर्मिती क्षेत्रामध्ये आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसची माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातली आघाडीची कंपनी ही रतन टाटांच्याच काळात बनली. टाटा केमिकल्स, टाटा टी, टाटा स्टील यासारख्या अनेक कंपन्या त्यांनी यशस्वीरित्या नावारूपाला आणल्या. रतन टाटा यांची यशोगाथा केवळ एक उद्योजक म्हणून नाही तर नेहमीच सामाजिक बांधिलकीवर भर देण्यामध्ये टाटा यांचा भर होता. 2008 मुंबई हल्ल्यानंतर पुणे उभे राहण्यासाठी अनेकांना त्यांनी मदतीचा हात दिला. टाटा नॅनो ही स्वस्त कार, सर्वसामान्यांना परवडणारी कार आणावी या दृष्टिकोनातून देखील त्यांनी प्रयत्न केले. 2012 ते टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त झाले. मात्र आजही ते विविध उद्योगांना मार्गदर्शन करत होते. त्यांचे निर्णय, धाडसी वृत्ती आणि सामाजिक बांधिलकी याचा समाजावर मोठा प्रभाव असणार आहे. रतन टाटा हे भारताचा अभिमान असून येत्या पिढीच्या उद्योजकांसाठी आदर्श आहेत असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. त्यांच्या निधनावर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री श्री अमित शाह, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी दुःख व्यक्त केलं आहे. सीपी गोयंका इंटरनॅशनल स्कूल, नर्चरिंग टॅलेंट ऍट यंग एज फॉर स्कॉलास्टिक्स, स्पोर्ट्स अँड परफॉर्मिंग आर्ट्स इन ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.